आता पाहूया लोकसभेच्या महासंग्रामासंदर्भातल्या टॉप नाईन बातम्या. सत्ता आमच्या हातात आल्यावर फडणवीसांनी पक्ष वाचवून दाखवावा, राऊतांचा भाजप, देवेंद्र फडणवीसांना इशारा. ज्या दिवशी आमच्या हाती ईडी सीबीआय येईल त्यावेळी भाजप राहणार नाही, असाही इशारा. रावेर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपच्या रक्षा खडसेंविरोधात भाजपमध्येच नाराजी. रावेरनंतर वरण गावातून नगराध्यक्षांसह अनेक कार्यकर्त्यांचे राजीनामे, तर कार्यकर्त्यांची नाराजी नाही, रक्षा खडसेंची प्रतिक्रिया. परभणीचे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकरांनी घेतली फडणवीसांची भेट, परभणी लोकसभेसाठी बोर्डीकर इच्छुक. वसंत मोरे आणि शरद पवारांचा फोनवरून संवाद, काँग्रेसकडून पुणे लोकसभेसाठी राहुल गांधींकडे शब्द टाकावा, वसंत मोरेंनी पवारांकडे म्हणणं मांडलं. शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून उमेदवार निश्चित झालेला नाही, मात्र माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून कामाला लागा असे आदेश. छत्रपती संभाजीनगरमधून इम्तियाज जलीलांना पुन्हा लोकसभेची उमेदवारी जाहीर, एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसींकडून जलीलांची उमेदवारी जाहीर. अशोक चव्हाण रडणारे नाही, लढणारे नेते, ते मैदानात उतरले म्हणून राहुल गांधी असं बोलतात, चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. नवियाच्या मंचावर असलेल्यांची दुकानं बंद होत असल्याने त्यांची फडफड, जेव्हा ते हरतात तेव्हा ईव्हीएमवर खापर फोडतात, बावनकुळेंची राहुल गांधींवर टीका. भाजपाला पक्षाचं चिन्ह कमळाऐवजी घरफोडी करण्यासाठी हातोडा देऊन टाका, उद्धव ठाकरेंचा फडणवीसांवर जोरदार पलटवार, पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो, या फडणवीसांच्या वक्तव्यावर पलटवार.